केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांचा आगमन या ठिकाणी होत आहे। आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदा विकासाचं स्वप्न दाखवणारे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या स्वप्नाचा सिंधुदुर्ग आता पूर्णपणे आकार घेतो आहे आणि याचीच आपण सगळेजण साक्ष देतो आहोत। या शानदार कार्यक्रमासाठी उपस्थित सगळ्यांचं मी मनस्फूर्त स्वागत करतो। मान्यवरांचे स्वागत करतो। मान्यवर पाहुणे आणि मान्यवर या ठिकाणी येतील त्यांच्या जागेमध्ये आपण कुठल्या कोणत्याही व्यक्ती आणू नये, त्या ठिकाणी गर्दी करू नये याची विनंती करतो। मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या प्रदर्शन आहे त्याचा उद्घाटन सोहळा आणि त्याची पाहणी या ठिकाणी मान्यवरांकडून केली जाईल। नमस्कार, कुठलं गाव? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन उद्योजकांना घडवण्यासाठी आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी भारत सरकारचे आधुनिक उद्योग प्रशिक्षण केंद्र या जिल्ह्यात म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग नगरीत होत आहे। या प्रशिक्षण केंद्रासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना देशभर राबवली जात असताना या योजनेला आणखी बळकटी देण्यासाठी सिंधुदुर्गातील तरुण तरुणींना आधुनिक प्रशिक्षण देणाऱ्या या प्रशिक्षण केंद्राचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्री माननीय नारायणराव राणे यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी पार पाडला जातोय। त्यांच्या समवेत या कार्यक्रमाला अप्पर सचिव तथा विकास आयुक्त डॉक्टर रजनीश, सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी किशोरजी तावडे, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उदय पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे अध्यक्ष माननीय मनोज दळवी यांच्या समवेत सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत। या कार्यक्रमाला माजी खासदार डॉक्टर निलेश राणे देखील उपस्थित झाले आहेत। सही है सर।
नवीन तंत्रज्ञान केंद्र विस्तार केंद्राची स्थापना या योजनेअंतर्गत MSME मंत्रालयाने स्थापन केलेल्या 20 तंत्रज्ञान केंद्रापैकी सिंधुदुर्ग महाराष्ट्र येथील तंत्रज्ञान केंद्र हे एक आहे। तंत्रज्ञान केंद्राची उभारणी अंदाजे 165.28 कोटी रुपये खर्चून केली जाणार आहे। हे तंत्रज्ञान केंद्र सामान्य अभियांत्रिकी क्षेत्रात विकसित केले जाणार आणि ते पाणलोट क्षेत्रात प्रबळ असलेल्या अन्न क्षेत्राच्या गरजा देखील पूर्ण करणार आहे। प्रशिक्षण केंद्र ही अशी सुविधा असेल की तंत्रज्ञान सहाय्यक कुशल मनुष्यबळ आणि सल्लागार क्षेत्रातील उद्योगांच्या गरजा पूर्ण करेल आणि त्यातून नवउद्योजक घडतील। नवीन विकासाचं स्वप्न आहे ते सिंधुदुर्ग वासी आहे ते खऱ्या अर्थाने साकार करतील। अशा पद्धतीचा हा नवीन अवकाश, नवीन पर्व आणि विकासाची नवीन पहाट घेऊन केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या शुभ हस्ते या शानदार सोहळ्याचा आपण कार्यक्रम पार पाडणार आहोत। देशाचं नेतृत्व म्हणून पूर्ण भारतामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप पाडत असताना सिंधुदुर्ग वासियांसाठी हे प्रबल निर्माण करणारे बालक त्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाला माननीय नारायणराव राणे साहेब उपस्थित झालेले आहेत। त्याच्या शुभ हस्ते या कार्यक्रमात उद्घाटन सर्व मान्यवरांना विनंती आपण मुख्य व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आसपास गावातील तरुणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून रोजगार कमवता येईल आणि आता सिंधुदुर्गाचा युवक आणि युवती ही सुद्धा बदलत्या काळाबरोबर आपल्या प्रगतीची सुद्धा खूप मदत होईल असा उल्लेख माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचा आहे आणि त्या अनुषंगाने हा एवढा भव्य कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचा भूतपूर्व सोहळा आणि या सोहळ्याला उपस्थित आपण सगळेजण देखील या सोहळ्याचं साक्षीदार होत आहोत। भूमिपूजन कार्यक्रम विविध पूजाविधी झाल्यानंतर या ठिकाणी पुढचा कार्यक्रम फलकाचं अनावरण होईल आणि त्यानंतर मान्यवर पाहुणे या मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न होईल। श्रीफळ वाढवून भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे तो माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडतो आहे। माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन होत आहे आणि या मंगलमय वातावरण सदैच्या तुतारीच्या समोरील फळामध्ये आपण या संपूर्ण सोहळ्याचा आनंद घेतो आहोत। पुढच्या कार्यक्रमाचा भूमिपूजन कार्यक्रमाचे उद्घाटन आणि फलकाच्या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होईल आणि आपण सगळ्यांनी एका जोरात टाळ्यांची संधी दिली। या कार्यक्रमाला मान्यवरांमध्ये डॉक्टर रजनीश IAS ॲडिशनल सेक्रेटरी अँड DC MSME
तसेच डॉक्टर PM पार्लेवार सर डायरेक्टर MSME DFO नागपूर तसेच माननीय माजी खासदार डॉक्टर निलेश राणे साहेब मॅडम उभे आहे ना तसंच श्री RK डायरेक्टर DC MSME नवी दिल्ली माननीय श्रीमती सुधा टिकरी मॅडम ॲडिशनल डेव्हलपमेंट कमिशनर DC MSME नवी दिल्ली श्री राहुल मिश्रा असिस्टंट डायरेक्टर MSME DFO नागपूर तसेच आदरणीय किशोरजी लावडे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच PT यांच्यासमवेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत माजी आमदार राजेंद्र केरी साहेब तसंच या कार्यक्रमाला उपस्थित अजितदादा गोपटे साहेब या सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण मागे साहिल मागे मी आदरणीय माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांसह सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं आणि आपण इथं जोरदार टाळ्यांचा गजर करूया. या ठिकाणी भूमिपूजनाच्या आणि कोणतीला उभारण्याचा या फलकाचा अनावरण करू. माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. त्यांच्या समवेत डॉक्टर रजनीश तसंच PM पार्लेवार सर तसंच माननीय डॉक्टर निलेश राणे थोडंसं एक कमी कर तसंच श्रीमती सुधा टिकरी मॅडम राहुलजी मिश्रा किशोरजी तावडे PT गोविंदपुणे सर माननीय या कार्यक्रमाला उपस्थित मनीषजी दळवी तसेच किशोरजी काळे सर सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. प्रभाकरजी सावंत भाजपा जिल्हाध्यक्ष राजेंद्र केरी साहेब तसंच अजितदादा गोपटे सर RK राय डायरेक्टर MSME नवी दिल्ली सुप्रिया मानवलकर मॅडम या सर्व मान्यवरांचं आपण इथं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपलं सगळ्यांचंच मन आनंदाने तेजाळलं आहे आणि या शानदार कार्यक्रमाचं दीपोप्रज्वलन करण्यासाठी मी माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांना विनंती करेन की आपल्या या कार्यक्रमाचं दीपोप्रज्वलन करून आपण शानदार उद्घाटन करावं. जरा मागे एक साइड जरा एक साइड बघा मग या सोहळ्याचे साक्षीदार आपण होतो आहोत. या सोहळ्याचा दीपप्रज्वलन सोहळा या ठिकाणी पार पाडला जातोय. तमसोमा ज्योतिर्गमय असं म्हटलं जातं. अंधारातून प्रकाशाकडे नेणारी प्रगतीची ही वाट आपल्या अंतःकरणामध्ये हा दैदिप्यमान दिवा आहे तो सतत पेवत राहावा यासाठी मान्यवर माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या पुढाकाराने दीपप्रज्वलन केले जाते. आपल्या हातामध्ये ज्योत आहे ती निश्चल असू दे. कितीही वादळ वाटा अंधार आला तरी सुद्धा ही ज्योत जेव्हा निश्चल असते तेव्हा प्रगतीच्या वाटा या दूरदूरपर्यंत दिसतात आणि हा आशेचा किरण आहे तो आपल्याला एक नवी आशा देतो. एका दिव्याने दुसरा दिवा प्रकाशित करतो. आपल्याकडे मैत्रीचं नातं हे असं अखंडित राहावं असा सुमधुर संदेश या ठिकाणी सगळे मान्यवर देत आहेत. या दरम्यान अजितराव गोपटे सर माजी आमदार स्मिता कोरगावकर संध्याजी देसाई रणजितजी देसाई यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. या दरम्यान दीपप्रज्वलन होत आहे. माननीय माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणे मनीषजी दळवी प्रभाकरजी सावंत या सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण हा दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम करतो आहोत. दीपप्रज्वलन झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवर स्थानापन्न होऊया. या दरम्यान मी विनंती करेन माननीय संदीपजी साठर महेशजी सारंग आनंदमणी सावंत संजना सावंत मॅडम माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजय केरवडेकर
राष्ट्रीय सदस्य SC/ST दीपक नारकर, सदस्य विश्वकर्मा समिती, विशालजी परब युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, संदीपजी मिस्त्री युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, परशुरामजी परब सरपंच रानबांबोळी, आशा मुरमुरे सरपंच ओरोस या सगळ्याच मान्यवरांनी कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ज्यांच्या नावाची उद्घोषणा मी आता केली त्या सगळ्याच मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आता आपण कोकणच्या संस्कृतीप्रमाणे स्वागताकडे बोलूया. अर्थात आलेल्या पाहुण्यांचं अगत्याने स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे. याला अनुसरून आजच्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आणि ज्यांचं उद्बोधन ऐकण्यासाठी आपण उपस्थित आहोत ते माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचं मी विनंती करेन स्वागत करण्याची. डॉक्टर रजनीश IAS ॲडिशनल सेक्रेटरी NDC MSME डेव्हलपमेंट कमिशनर मिनिस्ट्री ऑफ MSME यांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या शुभ हस्ते माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करावं. ज्यामध्ये नारायणराव राणे साहेबांनी सिंधुदुर्गाच्या विकासाचं स्वप्न दाखवलं त्याच्याकडे आता पूर्णपणे वाटचाल करताना आपण सगळेजण एका नव्या पथामध्ये दाखल होतो आहोत. आणि या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री माननीय धन्यवाद. यानंतर आपले स्वागत मूर्ती आहे डॉक्टर रजनीश IAS ॲडिशनल सेक्रेटरी NDC MSME डेव्हलपमेंट कमिशनर मिनिस्ट्री ऑफ इंडिया. मी PM पार्लेवार सरांना विनंती करतो की रजनीश सरांचं हार्दिक आपण स्वागत करावं. या ठिकाणी स्वागताचा सोहळा होतोय. माननीय डॉक्टर रजनीश IAS ॲडिशनल सेक्रेटरी यांचं स्वागत करतात माननीय PM पार्लेवार सर, डायरेक्टर MSME DFO नागपूर. तर आपलं हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये आपण आवर्जून वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवला त्याबद्दल आयोजकांकडून आणि आपल्या तमाम सगळ्या जणांकडून हे प्रेमाचं स्वागत या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आम्ही आपलं करतो आहोत. माननीय डॉक्टर रजनीश सरांसाठी एका जोरदार टाळ्या वाजूया. मी यानंतर RK राय सरांना विनंती करेन माननीय डॉक्टर निलेशजी राणे सरांचा यथोचित सन्मान करावा. मी RK राय यांना विनंती करतो, डायरेक्टर MSME नवी दिल्ली यांना विनंती करतो माननीय माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणे यांचं या ठिकाणी अगत्य स्वागत. निलेशजी आम्ही आपल्या सिंधुदुर्गवासियांना मनपूर्वक स्वागत करतो आहोत. आमच्या युवा नेतृत्वाची ही एक नवी बुलंदतो कार्यकर्तृत्वाचा खऱ्या अर्थाने बुलंद आवाज या ठिकाणी माननीय डॉक्टर निलेशजी राणे उपस्थित आहेत. आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो. यानंतर स्वागत मूर्तीमध्ये श्रीमती सुधा केशरी मॅडम, ॲडिशनल डेव्हलपमेंट कमिशनर DC MSME नवी दिल्ली. मी विनंती करतो राहुल मिश्रा सरांना, असिस्टंट डायरेक्टर MSME DFO नागपूर यांना विनंती करतो की श्रीमती सुधा केशरी मॅडम यांचा हार्दिक सन्मान करावा. आपण एकदा जोरदार गजर देऊया MSMEच्या या सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांसाठी. माननीय सुधा केशरी मॅडम यांच्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये यांच्या लाल भूमीवर हार्दिक स्वागत. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय किशोरजी तावडे सर. मी विनंती करतो PT डोईफोडे सरांना, असिस्टंट डायरेक्टर MSME DFO नागपूर यांनी माननीय किशोरजी तावडे सरांचं हार्दिक स्वागत करावं. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रशासनाकडे सक्षम नेतृत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आणि आपण सगळेजण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वागत करतो आहोत. डोईफोडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी किशोरजी तावडे सरांचं स्वागत होत आहे. स्वागतामध्ये मी यानंतर स्वागत मूर्ती आहे PM पार्लेवार सर, डायरेक्टर MSME DFO नागपूर. मी रणजित देसाई, जिल्हा सरचिटणीस भाजप यांना विनंती करतो की पार्लेवार सरांचं हार्दिक स्वागत करावं. पार्लेवार सर या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमच्या कोकणच्या लाल भूमीमध्ये आमच्या या आंबा फणसाच्या भूमीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी रणजित देसाई सरांना विनंती करतो की पार्लेवार सरांचं हार्दिक स्वागत करावं. डायरेक्टर MSME DFO नागपूर. आपण एका सगळ्या मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर स्वागत मूर्ती आहे माननीय श्री किशोरजी काळे, CEO जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. मी श्री योगेश शर्मा, डायरेक्टर DSDC MSME नवी दिल्ली. योगेश शर्मा सरांना विनंती करतो की श्री किशोरजी काळे यांचा आपण यथोचित सन्मान करावा, स्वागत करावं.
एसपी साहेबांचं देखील स्वागत या ठिकाणी होईल. अग्रवाल सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एसपी. मी विनंती करतो की राहुल गुप्ता सरांना या ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत करावं. धन्यवाद. आपण स्थान ग्रहण करावं. यानंतर माननीय मनीषजी दळवी सरांचं सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष तसेच गोरगोडे सरांना विनंती करतो की मनीष दळवी यांचं हार्दिक स्वागत करावं. धन्यवाद. अग्रवाल सर आपण या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी यानंतर विनंती करतो सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी यांचं स्वागत करण्याची विनंती आहे. तसेच गोरगोडे सर मॅनेजर MSRC. मनीषजी आपलं या कार्यक्रमाला हार्दिक स्वागत. यानंतर भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रभाकरजी सावंत उपस्थित आहेत. मी श्री डोईफोडे सरांना विनंती करेन की प्रभाकर सावंत सरांचं हार्दिक आपण स्वागत करावं. प्रभाकरजी आपलं हार्दिक स्वागत. भाजपा जिल्हाध्यक्ष म्हणून आपण कार्यभार स्वीकारल्यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमाला देखील आपण उपस्थित झालात. प्रभाकरजी आपलं हार्दिक स्वागत. मान्यवरांमध्ये पुढे स्वागत मूर्ती आहेत आपले RK राय सर, डायरेक्टर DC MSME नवी दिल्ली. मी सुप्रिया वालावकर महिला तालुका अध्यक्ष यांना विनंती करेन की RK राय सरांचं डायरेक्टर DC MSME नवी दिल्ली यांचं हार्दिक स्वागत करावं. धन्यवाद. शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि सन्मान असं या स्वागताचं स्वरूप आहे, सन्मानाचं स्वरूप आहे आणि या सगळ्या मान्यवरांचा आपण सिंधुदुर्ग नगरीमध्ये सन्मान करतो आहोत. यानंतर स्वागतामध्ये आणि सन्मानामध्ये मान्यवरांमध्ये सौ सुप्रिया वालावकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्रीनिवास माननीय डिजिटल ऑफिसर मॉयकोड यांना विनंती करतो श्रीनिवास सरांना की सुप्रिया वालावकर मॅडमांचं हार्दिक स्वागत करावं. मुख्य मान्यवरांचं आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मागाशी मी सर्वच मान्यवरांच्या नावाची घोषणा केलेली आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आलेल्या मान्यवरांचं या व्यासपीठावर स्थानापन्न झालेल्या सर्वच मान्यवरांचं आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. मान्यवरांमध्ये माझ्या राजेंद्र दिली साहेबांचं या ठिकाणी स्वागत होईल. राजेंद्र दिली साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी मिश्रांना विनंती करतो की राहुल मिश्रा सरांनी या ठिकाणी माननीय राजेंद्र दिली साहेब सरांचं हार्दिक स्वागत करावं. राजेंद्र दिली साहेबांचं या ठिकाणी स्वागत होते. श्वेता बोरगावकर, श्वेता बोरगावकर मॅडम यांचं देखील स्वागत होईल. मी विनंती करतो मित्रांना की श्वेता बोरगावकर मॅडमांचं या ठिकाणी आपण स्वागत करा. स्वागताचा हा सोहळा होईल. अर्थातच तरीही तुम्ही सिंधुदुर्गात या आणि आम्ही तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहोत. सिंधुदुर्गाची ही रसाळ माणसं आहेत की नेहमी स्वागतासाठी सज्ज आपली वाट पाहत असतात आणि हा अगत्याचा हृदयपूर्वक सोहळ्याचा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडतो आहोत. कार्यक्रमामध्ये पुढे सरकताना मान्यवरांचा अनावरणाने थोडासा नामोल्लेख राहून गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळे मोठ्या मनाचे
भूमिपूजनाच्या उद्घाटनानंतर दीपक प्रज्वलन करून खऱ्या अर्थाने वातावरणामध्ये सकारात्मकता निर्माण झाल्यानंतर सिंधुदुर्गाच्या या लाल भूमीला स्मरून आपण मान्यवरांचं अगत्याने स्वागत केलेलं आहे. कार्यक्रमामध्ये पुढे सरकताना हा संपूर्ण कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी मगाशी तुम्हाला तुमच्यासमोर सादर केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन उद्योजकांना घडवण्यासाठी जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी भारत सरकारचे आधुनिक उद्योग प्रशिक्षण केंद्र या जिल्ह्यात म्हणजे सिंधुदुर्ग नगरीमध्ये होत आहे. आणि या सगळ्याचं खंबीर नेतृत्व आणि याचं प्रेरणास्थान याच्या मागे आपल्याला बुलंद आवाज असणारे माननीय नारायणराव राणे साहेब हे या कार्यक्रमाचे मुख्य स्रोत आहेत. आणि खऱ्या अर्थाने आपण त्यांचं एका जोरात टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. या संपूर्ण कार्यक्रमाची पार्श्वभूमी राष्ट्रवादी विभागामध्ये मी श्री PM पार्लेवार सरांना डायरेक्टर MSME DFO नागपूर यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचे स्वागतपर आपण व्यक्त करावं आणि आपला प्रास्ताविक आपल्या सगळ्यांसमोर सादर करावं. आपल्यासमोर प्रास्ताविक सादर करतात श्री PM पार्लेवार सर डायरेक्टर MSME DFO नागपूर. धन्यवाद. नमस्कार सर्वांना. सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सवात मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रातिनिधिक उद्घाटक माननीय केंद्रीय मंत्री सूक्ष्म लघु मध्यम उद्योग सन्माननीय श्री नारायण राणे साहेब, माननीय माजी खासदार सन्माननीय निलेश राणे साहेब, दिल्लीवरून आवर्जून आलेले ॲडिशनल सेक्रेटरी व डेव्हलपमेंट कमिशनर सन्माननीय डॉक्टर रजनीश सर, ॲडिशनल डेव्हलपमेंट कमिशनर श्रीमती सुधा केसरी मॅडम, श्री RK राय डायरेक्टर, श्री किशोर कावडे कलेक्टर सिंधुदुर्ग, श्री मकरंद देशमुख CEO जिल्हा परिषद, श्री मनीष दळवी अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा बँक, SP सर श्री अग्रवालजी, पूर्व DGP अध्यक्ष श्री राजन तेलीजी, श्री प्रभाकर सावंत जिल्हा अध्यक्ष BJP व अन्य मान्यवर, त्याचबरोबर मंचासमोर पीठासीन सर्व उद्योजक, विश्वकर्मा, पत्रकार बंधू-भगिनींनो, मी आपल्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमात मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सव कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय केंद्रीय मंत्री सन्माननीय राणे साहेबांच्या पुढाकाराने सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थापित होत असलेल्या MSME औद्योगिक केंद्राच्या शिलान्यास व भूमिपूजन समारोहामध्ये तसंच PM विश्वकर्माच्या कार्यक्रमात उपस्थित आहोत. सन्माननीय राणे साहेबांच्या पुढाकाराने स्थापित होणारं MSME औद्योगिक केंद्र जे 20 एकर जागेवर, जी जागा आपल्याला महाराष्ट्र शासनाने निःशुल्क दिलेली आहे, या 20 एकर जागेवर MSME मंत्रालय भारत सरकारच्या अंदाजित 185 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीने तयार होणारा अतिशय महत्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट आहे. MSME औद्योगिक केंद्रामुळे कोकणातील रोजगाराच्या सर्व समस्या दूर होतील व येथील उद्योगाचा मोठ्या प्रमाणावर विकास होईल. यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे. या केंद्रामध्ये MSME औद्योगिक केंद्र हे असं म्हटलं तर वावगं होणार नाही की हे कोकणाच्या शिरपेच्या मानाचा तुरा म्हणून ओळखले जाणार आहे. आणि हे केवळ सन्माननीय राणे साहेबांच्या पुढाकाराने आणि प्रयत्नांनी सिंधुदुर्ग स्थापित होत आहे. साहेबांच्या या कोकणातील मोलाच्या योगदानाकरता मी सर्वांना विनंती करतो की त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. तसेच MSME मंत्रालयाचे ॲडिशनल सेक्रेटरी व डेव्हलपमेंट कमिशनर सन्माननीय डॉक्टर रजनीश सर यांचा सुद्धा या औद्योगिक केंद्राला स्थापित करण्यामागे मोलाचे योगदान है. सर आपका भी बहुत बहुत इसके अंदर कंट्रीब्यूशन है.
त्यांच्या अथक प्रयासामुळे या प्रोजेक्टकरता लागणाऱ्या सर्व मंजुरी व मदत कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यात आल्या. तर त्यामुळे आज हा भूमिपूजन सोहळा आपण इथे करीत आहोत. डॉक्टर रजनीश साहेबांच्या मुलाच्या योगदानाकरता सुद्धा मी विनंती करतो की त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. या केंद्राच्या स्थापनेकरता मंत्रालयातील सर्व अधिकारी अहोरात्र झटत आहेत व लवकरच हे केंद्र इथे भव्य दिव्य केंद्र असे इथे स्थापित होणार आहे. आज आणि उद्या इथे पीएम विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत विश्वकर्माची नोंदणी करण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व विश्वकर्मांना मी विनंती करतो की त्यांनी या संधीचा लाभ घेऊन आपली नोंदणी करावी. येथे छोटं प्रदर्शन सुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांनी आपले उत्पाद प्रदर्शित केले आहे. त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. या प्रकारे 2 दिवसाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी पुन्हा सर्व मान्यवरांचं मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं व मंचासमोरील सर्व बंधू हार्दिक स्वागत करतो. माझं स्वागत संपतो. धन्यवाद. धन्यवाद माननीय श्री PM बागेवाडीचे डायरेक्टर MSME DAU नागपूर यांनी या ठिकाणी स्वागत आणि आपलं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर केले. आणि त्यातून आपल्याला एक गोष्ट समजली की आपण नवीन पर्वामध्ये प्रवेश करणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्योजकांना बळकटी देण्यासाठी भारत सरकारचे आधुनिक प्रातिनिधिक केंद्र सिंधुदुर्ग नगरीत या ठिकाणी साकार होत आहे. त्याचे सगळे साक्षीदार आपण होतो आहोत. आणि या ठिकाणी कौशला कार्यक्रम आणि फलकाचं अनावरण भूमिपूजन कार्यक्रमाचा सोहळा या ठिकाणी होत असताना या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने आता चांगल्या पद्धतीने गती निर्माण झालेली आहे. या आधुनिक प्रशिक्षण केंद्रात किल्लोजन्म दर्जाचे अद्ययावत प्रशिक्षण केंद्र होणार आहे. 10वी-12वी पासून उच्च शिक्षित उमेदवारांना प्रशिक्षणाचे प्रवेशद्वार खुले होणार आहे. आणि बदलत्या व्यवस्थेबरोबर बदलत्या काळाबरोबर आपल्या नवीन उद्योजकांना आणि तरुण तरुणींना खूप बदलण्यासाठीचा नवीन दिलेला हा अवकाश नक्कीच आहे तो कौतुकास्पद आहे. त्यासाठी एकदा नारायणराव राणे साहेबांसाठी आपण केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांसाठी लोकांना चित्रफित बघायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला या संपूर्ण प्रशिक्षण केंद्रामध्ये कोणत्या सोयी आहेत आणि याचा नेमका लेखासोबत आहे याचा देखील आपण आस्वाद घेणार आहोत. पण कार्यक्रमामध्ये आपण पुढे सरकताना वेळेअभावी सगळ्याच मान्यवरांच्या पाहुण्यांच्या वेळेचा सन्मान करूया आणि कार्यक्रमामध्ये पुढे सरकूया. मी यानंतर शुभेच्छा बरोबर देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोरजी तावडे सरांना आमंत्रित करेन की या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांना संबोधित करावं, शुभेच्छा द्याव्या. आपल्यासमोर शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत किशोरजी तावडे सर, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. नमस्कार. सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सव ट्रेनिंग सेंटर भूमिपूजन समारंभ PM विश्वकर्मा व स्वयंरोजगार संमेलनावर त्या कार्यक्रमामध्ये माननीय नारायणराव राणे साहेब यांची MSME भारत सरकार या ठिकाणी उपस्थित असलेले माजी खासदार सन्माननीय मुकेश राणे साहेब, ॲडिशनल सेक्रेटरी डॉक्टर रजनीश सर, ॲडिशनल डायरेक्टर ॲडिशनल डेव्हलपमेंट सेंटर श्रीमती सुधा केशरी मॅडम, श्री PM बागेवाड, जिल्हा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष प्रभाकर सावंत, जनता बँक अध्यक्ष मनोज रविजी, जिल्हा काळेजी, माजी सहकारी सौरभ अगरवालजी, माजी आमदार राजेंद्र नेगेजी, उपस्थित बंधुभगिनी, पत्रकार मित्रांनो, प्रिंट मीडिया, आज आपल्या प्राधिकरणामध्ये प्राधिकरणाच्या 20 एकर जागेवर MSME विभागामार्फत जे आजच्या त्या भूमिपूजन समारंभ माननीय राणे साहेबांच्या हस्ते झाला त्याबद्दल त्यासाठी मी माझ्या शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचबरोबर हे केंद्र उभारण्यासाठी केंद्र सरकार सुमारे 185 कोटी रुपये खर्च करणार आहे. आणि हे केंद्र महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र आहे त्याचा मला प्रथमही अभिमान आहे. याबरोबर आज ह्या केंद्रातून उद्योजकांना आवश्यक असणारे मनुष्यबळ, तांत्रिक ज्ञान असणारे मनुष्यबळ तयार करण्याची क्षमता ह्या केंद्रामध्ये निश्चितच तयार होणार आहे. त्यातील जिल्ह्यातील तरुणांना, राज्यातील तरुणांना व देशातील तरुणांना देखील एक आदर्शवत केंद्र तयार होईल. आणि उद्योजकांच्या गरजेप्रमाणे त्यांना जे पीक मॅनपॉवर तंत्रज्ञ लागणार आहे ते एक तिथून निर्मित होणार आहे त्याचा मला मनापासून आनंद आहे. तसेच ह्या केंद्रामधून हे केंद्र थोडंसं 91 ठिकाणी झालेलं आहे आणि ह्या केंद्रामध्ये ह्या भागाचा देखील निश्चितच विकासास मदत होईल. एवढेच करून मी माझे
प्रशिक्षण केंद्राचा गौरवोद्गार आपण या ठिकाणी गौरवोद्गार काढले आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या प्रशिक्षण नवीन तंत्रज्ञान केंद्राचा विस्तार केंद्राची स्थापना या योजनेअंतर्गत MSME मंत्रालयाने स्थापन केलेल्या 20 तंत्रज्ञान केंद्रापैकी सिंधुदुर्ग महाराष्ट्र येथील तंत्रज्ञान केंद्र हे एक आहे. तंत्रज्ञान केंद्राची उभारणी अंदाजे 165.28 कोटी रुपये खर्चून केली जात आहे. हे तंत्रज्ञान केंद्र सामान्य अभियांत्रिकी क्षेत्रात विकसित केले जाणार आहे आणि ते पाणबुडी क्षेत्रात प्रबळ असलेल्या अन्न क्षेत्राच्या गरजा देखील पूर्ण करेल. प्रशिक्षण केंद्र ही अशी सुविधा असेल की तंत्रज्ञान सहाय्य कुशल मनुष्यबळ इत्यादी लगतच्या भागाच्या गरजा देखील पूर्ण करेल आणि सल्लागार क्षेत्रातील उद्योगाच्या गरजा पूर्ण करेल. अशा पद्धतीने नवीन उद्योगाचं आणि त्याच्यातून रोजगार निर्मितीचं जे नवदालन आहे ते नक्कीच आपल्यासाठी एक नवीन पहाट असणार आहे आणि याची साक्षीदार होण्यासाठी ही सगळी मान्यवर मंडळी आपली जमली आहे. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आता चांगल्या पद्धतीने शान निर्माण होते कारण या मान्यवर मंडळींचं मनोगत आपण ऐकतो आहोत. मान्यवर मंडळींच्या मनोगतामध्ये या मान्यवरांमध्ये उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व, युवकांचं नेतृत्व आणि कोकणचा बुलंद माननीय डॉक्टर निलेशजी राणे सर उपस्थित आहेत. मी त्यांना या प्रसंगी विनंती करेन आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि त्यांचे संबोधन करूया. या कार्यक्रमात MSME कमिश्नर डॉक्टर योगेश कुमार, श्रीमती जयश्री, सन्माननीय नास्के रॉय, सन्माननीय जिल्हाधिकारी किशोर प्रोफेसर, सन्माननीय SP सौरभ अग्रवाल सर, सन्माननीय पार्लेवार साहेब, सन्माननीय योगेश शर्मा, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमचे सन्माननीय मनीष गवळी, महिला अध्यक्षा सौ श्वेता सोळगावकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय राजेंद्र देवी, सन्माननीय अजित गोपे, सौ संध्याताई केसे, सौ सुप्रियाजी वाघावकर, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू होती. आज या MSME अंतर्गत ट्रेनिंग सेंटर, टेक्नॉलॉजी सेंटर, औद्योगिक सेंटर, आपण जेही नाव द्याल त्या नावाची वास्तू तिथे काही महिन्यात वर्षात उभी राहणार आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आज इथे संपन्न झाला. तो सन्माननीय राणे साहेबांच्या हस्ते झाला. मी सन्माननीय पार्लेवार साहेबांचं मनोगत ऐकलं आणि त्या मनोगतामध्ये आपल्या जिल्ह्याला एक एवढी मोठी संधी आहे हे त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर मला जाणवलं की हा 20 एकरचा परिसर हा ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून उभा राहणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात ट्रेनिंग, रिसर्च हे फक्त 10वी झाल्यानंतर काय, 12वी झाल्यानंतर काय या मर्यादेत हे सेंटर नसणार आहे. तर अनेक गोष्टींची त्याच्यामध्ये रिसर्च होईल, त्याच्यामध्ये ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला जो सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किंवा कोकणाचा जो काही विकास करायचा असेल त्याला एक वाट मिळेल, त्याला एक महामार्ग मिळेल. त्या दृष्टिकोनातून आजचं हे भूमिपूजन एक ऐतिहासिक आहे हे माझी समज आहे. आणि साहेब आपण हे सगळं करत असताना मी भारतीय जनता पक्षाचा उडाण मालवण मतदारसंघाचा विधानसभा प्रमुख आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जी जागा निवडली ती माझ्या या उडाण मालवण मतदारसंघाच्या क्षेत्रात निवडली त्याबद्दल मी आता वेगळा आभार व्यक्त करतो. कारण काही 185 कोटीची जी काही उलाढाल इथे होणार आहे, जी काही इन्व्हेस्टमेंट इथे होणार आहे ती काही साधी सुधी उलाढाल नाही किंवा इन्व्हेस्टमेंट नाही. अनेक गोष्टींचा रिसर्च मी सातत्याने जेव्हा लोकसभेमध्ये असायचे
मी तेव्हा साहेब भाषण करायचो की आमच्या कोकणामध्ये सगळं काय आहे, देवाने सगळं दिलं, किनारपट्टी दिली, नॅचरल रिसोर्सेस दिले, माईन्स दिले, सगळं काही दिलं, पण आपण कुठले बाय प्रोडक्ट आपण काय अजूनपर्यंत तयार करू शकलो नाही. मासेमारी मोठ्या प्रमाणात आहे, बागायतदारी मोठ्या प्रमाणात आहे, माईन्स आहे, अनेक गोष्टी ह्या मातीमध्ये आपण जाऊन करू शकतो, पण ते आपल्या मुलांना कळावं, आपल्या मुलांना ते समजावं अशी व्यवस्था कधी उभी राहिली नाही. आणि ती व्यवस्था माझ्या अर्थाने, माझ्या मान्याने या कोकणामध्ये जर कोण उभं करू शकला असता त्याचं नाव फक्त नारायण राणे साहेबच असू शकतात. कारण कोकणाला ही गरज आहे आणि ती गरज ओळखण्याचं काम इतके वर्षापासून जे कोण करत आहे ते सन्मान्य राणेसाहेब तुम्ही झाल. आणि म्हणून हे तुमच्या हातातूनच लढायचं होतं की आपल्या मातीला जी गरज आहे, आपण सगळ्या गोष्टीचा रिसर्च, आपण सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग देणार आहोत. असा एकही विषय मी आता पार्लमेंट साहेबांना तेच विचारत होतो की साहेब कुठल्या कुठल्या गोष्टीची ट्रेनिंग होणार आहे. तर 10वी 12वी आणि इतर सगळ्या वर्गासाठी जी ट्रेनिंग आवश्यक आहे, जे रिसर्च आवश्यक आहे ते या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून होणार आहे. पण आपल्याला सगळ्यांना सांगायला मला आवडेल की राजकारण सोडून सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग आणि रिसर्च होणार. राजकारण सोडून बरोबर आणि म्हणून एवढी मोठी ही वास्तू जेव्हा इथे उभी आहे आणि एवढं मोठं काम जेव्हा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या कोकणासाठी इथे उभं आहे, आम्ही नेहमी सांगतो राणे साहेबांची गरज ही कशासाठी. आम्ही कॅबिनेटमध्ये आम्हाला जेव्हा कळतं की राणे साहेबांसारखा माणूस त्या कॅबिनेटमध्ये काय करू शकतो, मी खासदार असताना बघितलेलं आहे. जरी त्या कॅबिनेटमध्ये उपस्थित राहू शकतो नाही तरी मी ऐकलेलं आहे की महाराष्ट्रभर जेव्हा कॅबिनेटमध्ये विषय येतात की माझ्या मतदारसंघासाठी हे झालं पाहिजे, माझ्या जिल्ह्यासाठी हे झालं पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रासाठी हे वळलं पाहिजे, मराठवाड्यासाठी हे मिळालं पाहिजे, तर त्या कॅबिनेटमध्ये एकमेव माणूस असा आहे होते त्यावेळेला जे सांगायचे तर हे सगळं तुम्हाला मिळेल तर ठीक आहे, माझ्या कोकणाला पण अनुभव मिळायला पाहिजे, नंतरच कॅबिनेट पुढे जाईल सांगणारे ते नारायण राणे आहेत. आणि म्हणून हे सगळं आपल्या हातातूनच लढायचं होतं. उद्या जेव्हा आपण सांगतो ना, आपण जेव्हा उल्लेख करतो की उद्याचा सिंधुदुर्ग कसा दिसावा, कसा असावा आणि तो कसा असेल, तर त्याच्यामध्ये सर्वात मोठं फुटप्रिंट कोणाचं असेल तर ते सन्मान्य राणे साहेबांचं असेल. की उद्याची पिढी जेव्हा उभी राहील, उद्या हे सगळं चित्र जेव्हा वेगळं असेल आणि आपल्याला दिसेल की इथून मुलं आज जसं साहेबांनी तिथे डॉक्टर MBBS तिकडे कॉलेज उभं केलं, आपल्याला आज लक्षात येणार नाही, पण जेव्हा 5 वर्षांनी पहिली बॅच बाहेर येईल, जेव्हा 6 वर्षांनी दुसरी बॅच बाहेर येईल, तेव्हा आपल्याला चारी बाजूने जेव्हा आपल्याला डॉक्टर आपले दिसतील आणि ते नेहमी सांगतात की नुसते डॉक्टरच नाही, नुसते क्रिकेटरच नाही, तर IAS IPS पण आपला या मातीतूनच तयार झाले पाहिजे. त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत, त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत की ते दिवस रात्र जर कोणाचा विचार करत असतील तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये जर आम्हाला स्वित्झर्लंडमध्ये काय दिसलं ते माझ्या सिंधुदुर्गात पण दिसलं पाहिजे. हे मनात घेऊन आणि डोक्यात घेऊन काम करणारी व्यक्ती मी साहेब व्यासपीठावर आहे म्हणून सांगत नाही. मी एवढं सगळं इतके वर्ष त्यांच्यावरती धरलं, त्यांच्यावर महाराष्ट्रावर फिरलं, त्यांच्यावर जगभर फिरलं, त्यांच्या मनामध्ये जे सिंधुदुर्गाबद्दल प्रेम आहे ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतो. आणि म्हणून साहेब आपण हे सगळं केलं, जसं मी म्हटलं ही सगळी भव्य विविधता जर कोकणाला आणि सिंधुदुर्गाला जर कोणी दाखवली असेल, वास्तू कशी उभी करायची ही जर कोकणाला कोणी दाखवली असेल तर सन्मान्य राणे साहेबांनी दाखवली. ही जी वास्तू इथे उभी राहील आणि जेव्हा 20-25 वर्षानंतर जेव्हा काही पिढ्या इकडे उड्या लागतील आणि विचारतील मी कोणी बनवलं, तर तेव्हा एक कोणतरी राणे साहेब होते, त्यांनी परिस्थिती ओळखली, माती ओळखली, त्या लोकांची गरजा समजल्या आणि म्हणून हे चित्र आज इथे उभं राहिलं. त्या पिढीला 100% राणे साहेब कळतील आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. त्यांच्याबरोबर काम करत असताना आणि त्याच घरात राहताना हे सगळे अनुभव मला घेता आले, बघता आले, जगता आले. परत एकदा मी MSMEच्या प्रत्येक इथे सहकार्यांना त्यांच्या टीमला मनापासून आभार व्यक्त करतो की आपण पण या सगळ्या कार्यक्रमाला हातभार लावला. मागल्यावर साहेब आपण फोन करत होता, एका दुसऱ्या पाहिजे त्याला वाईट पण बिल्डिंगमध्ये कुठे काय बिल्डिंग अशी डोंगरांनी उभी राहते आणि
मनापासून त्याचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय डॉक्टर निलेश राणे साहेब. कोकणच्या विकासाची आणि सिंधुदुर्गाच्या विकासाच्या खऱ्या अर्थाने आपण ही नांदी निर्माण करतो आहोत आणि या नांदीचे प्रमुख गुलाबी आहेत ते माननीय नारायणराव राणे साहेब आहेत आणि त्यांच्या स्वप्नातील सिंधुदुर्ग आता पूर्णपणे आकार घेतोय अशा आशयाचं त्यांनी या ठिकाणी मनोगत मांडलं आणि या सगळ्याला प्रमुख दावेदार आणि खऱ्या अर्थाने कोकणच्या विकासाची एक प्रगल्भ लाट जी माननीय नारायणराव राणे साहेबांच्या माध्यमातून आली आहे ती खऱ्या अर्थाने आता मोठी होती आहे. अशा पद्धतीचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये माननीय डॉक्टर रजनीश ॲडिशनल सेक्रेटरी अँड DC MSME डेव्हलपमेंट कमिशनर मिनिस्ट्री ऑफ MSME त्याचे डॉक्टर रजनीश सर उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी विनंती करेन की आपण या निमित्ताने संबोधन करावं. आपल्यासमोर संबोधन सादर करताय डॉक्टर रजनीश IS ॲडिशनल सेक्रेटरी अँड DC MSME डेव्हलपमेंट कमिशनर मिनिस्ट्री ऑफ MSME. श्री नारायण राणे जी, माननीय केंद्रीय मंत्री सूक्ष्म लघु एवं मध्यम उद्योग मंत्रालय भारत सरकार, श्री निलेश राणे जी, पूर्व सांसद, श्रीमती सुधा केशरी, अतिरिक्त विकास आयुक्त भारत सरकार, श्री किशोर सावरे, जिलाधिकारी सिंधुदुर्ग, श्री सौरभ पुलिस अधीक्षक, मंच पर उपस्थित विशिष्ट अतिथियों और आज यहाँ इस सभा में उपस्थित सभी प्रतिभागी हैं. हम लोग आज यहाँ भारत सरकार की तरफ से आपकी सुंदर जिले सिंधुदुर्ग में उपस्थित हुए हैं. मेरा ये तीसरा विजिट है सिंधुदुर्ग में और उसके लिए मैं हमारे मंत्री जी नारायण राणे जी को बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ. सर, जब मैं पहली बार सिंधुदुर्ग आया था पिछले साल तो मुझे लगा था सिंधुदुर्ग जा रहे हैं, महाराष्ट्र का एक प्रांतीय इलाका है, देख के आते हैं किस तरह का होगा. मुझे उम्मीद नहीं थी कि एक बॉर्डर डिस्ट्रिक्ट जो है वो इतना विकसित हो सकता है. जब मैं पहली बार सिंधुदुर्ग में आया मैंने देखा यहाँ पर सड़कें अच्छी बनी है, यहाँ पर आपका जो है टूरिज्म का इंडस्ट्री बड़ा अच्छा चल रहा है, यहाँ पर आपकी और इंडस्ट्रियल डेवलपमेंट है. इसके अलावा आप सड़क पे निकलते हैं तो आपको दिखाई देता है कि ये जीवंत जो है जिला है, हर जगह काम हो रहे हैं, बड़े छोटे हर तरह के काम जो है यहाँ पर चल रहे हैं. हम भारत सरकार में जब सूक्ष्म लघु और मध्यम उद्योगों की बात करते हैं तो हमारा जो मंत्रालय है, हमारे मंत्रालय का सबसे बड़ी जिम्मेवारी है कि हम MSME सूक्ष्म लघु और मध्यम उद्योगों को संबल प्रदान करें. मैं आपको बताना चाहता हूँ कि भारत की आर्थिकी में 30% योगदान सूक्ष्म लघु और मध्यम उद्योगों का. भारत की आर्थिकी की अगर हम मैन्युफैक्चरिंग की बात करें तो करीब 36% योगदान जो है वो MSME सेक्टर का आता है. एक्सपोर्ट के अंदर 45% का हमारा योगदान है और हम मानते हैं कि भारत के विकास के अंदर एक बहुत महत्वपूर्ण भूमिका सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग निभाते हैं. मैं आपको ये भी बोलना चाहता हूँ कि पिछले 10 वर्षों में अगर हम देखें पूरे विश्व में तो अमेरिका जो है उसकी डेवलपमेंट 2% हर साल रेट ऑफ ग्रोथ में हुई. अगर हम ब्रिटेन की बात करें तो वो 1.6% पे था, जर्मनी 1.1% पे था, जापान 0.7% पे था और वहीं भारत जो है वो कॉन्स्टेंटली 5.7% के ऊपर पिछले 10 साल में ग्रोथ किया. और अगर हम रिसेंट बात करें तो भारत की जो है 7% की इकोनॉमिक ग्रोथ के ऊपर आगे तेजी से बढ़ने का अनुमान है और भारत एक महासत्ता बने इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी जो हमें आत्मनिर्भर भारत की बात करते हैं और एक विकसित भारत की बात करते हैं. 2047 तक एक विकसित भारत का निर्माण होना. हम ये मानते हैं कि 2047 तक जो विकसित भारत का निर्माण होना है उसमें सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग बहुत बड़ी भूमिका निभाने वाले. और मैं आपको बताना चाहता हूँ कि आज सिंधुदुर्ग में जो हम यहाँ पर कार्यक्रम कर रहे हैं, हमारा प्रौद्योगिकी केंद्र टेक्नोलॉजी सेंटर हम से बोल रहे हैं, उसका माननीय मंत्री जी के द्वारा यहाँ पर शिलान्यास किया गया. तो आप सभी ने शिलान्यास होते हुए देखा. आप सभी ये जानते हैं कि आपके सिंधुदुर्ग के अंदर एक टेक्नोलॉजी सेंटर बनेगा
पर आप ये नहीं जानते कि माननीय मंत्री जी वो केवल सिंधुदुर्ग के लिए ये टेक्नोलॉजी सेंटर नहीं बना रहे हैं। हमारे यहाँ पर 14 टेक्नोलॉजी सेंटर का जो बनाने का कार्यभार, जो प्रणाली है वो ऑलरेडी शुरू हो गई। कल मंत्रालय की तरफ से पूरे देश भर में 14 टेक्नोलॉजी सेंटर के ऊपर इसी तरह से आगे काम बढ़ाया जाएगा। उसका नोटिस जो है वो जारी हुआ है और सिंधुदुर्ग उसमें से सिंधुदुर्ग टेक्नोलॉजी सेंटर, इसमें अनुमानित लागत 182 करोड़ का टेक्नोलॉजी सेंटर है। इस टेक्नोलॉजी सेंटर के माध्यम से यहाँ पर जो उद्योगों को टेक्नोलॉजी, लेटेस्ट टेक्नोलॉजी जो है वो मुहैया कराई जाएगी। यहाँ पर ट्रेनिंग कराई जाएगी ताकि जो यूथ है, जो बच्चे हैं, वो हमारे टेक्नोलॉजी सेंटर से निकल अपनी प्रतिभा को और निकाल आगे जाके अलग अलग उद्योगों के अंदर अपना काम कर सकते। मैं आपको ये भी बताना चाहता हूँ, भारत के अंदर वर्ष 1960 से 18 टेक्नोलॉजी सेंटर ऑलरेडी हमारे देश में अन्य अन्य जगहों पे लगे हुए। पिछले वर्ष आपने सुना होगा चंद्रयान एक मिशन था जो सक्सेसफुली भारत ने कंडक्ट किया। चंद्रयान के अंदर 5400 से ऊपर उपकरण हमारे टेक्नोलॉजी सेंटर्स के बने हुए। हमारा भुवनेश्वर का टेक्नोलॉजी सेंटर हो, हमारा मुंबई का यूनिट हो और हमारे टेक्नोलॉजी सेंटर हो, उन्होंने अपना एक सक्रिय योगदान दिया था चंद्रयान मिशन में। इसके अलावा जो डिफेंस के अंदर हमारी और या फिर हमारी न्यूक्लियर जो एटॉमिक रिसर्च सेंटर है, वहाँ पर भी टेक्नोलॉजी ट्रांसफर के अंदर हमारे टेक्नोलॉजी सेंटर्स का योगदान होता है। मैं आपको ये बताना चाहता हूँ, जब हम केंद्र सरकार के टेक्नोलॉजी सेंटर्स की बात करते हैं तो हम छोटे मोटे टेक्नोलॉजी सेंटर्स की बात नहीं करते, हम उन सेंटर्स की बात करते हैं जहाँ पर स्टेट ऑफ द आर्ट टेक्नोलॉजी, जहाँ पर हमारी यूथ को उपलब्ध हो सकेगी। स्टेट ऑफ द आर्ट ट्रांसफर ऑफ टेक्नोलॉजी हमारे सूक्ष्म लघु और मध्यम उद्योगों को मिल सकेगी। हमारे यहाँ ऐसी वर्कफोर्स तैयार हो सकेगी जो आने वाले समय में इंडस्ट्री के अंदर हायर प्रोडक्टिविटी के ऊपर कार्य कर सके। और जब हम विकसित भारत की बात करते हैं तो विकसित भारत जो है वो सिर्फ बड़े बड़े उद्योगों का जहाँ उसमें योगदान है, वहीं सूक्ष्म लघु और मध्यम उद्योगों का भी उतना ही योगदान है। हम ये मानते हैं सभी मिलकर विकसित भारत के जो प्रधानमंत्री जी का सपना है उसके अंदर हम अपने प्रयास देंगे, चाहे हमारे उद्योग हो, चाहे हमारे किसान हो, चाहे हमारे कोई भी व्यवसायी हो। जो भी व्यक्ति आज कोई कार्य कर रहा है वो भारत की प्रगति के अंदर अपना एक योगदान देता है। जब आप व्यवसाय करते हैं तो ये नहीं कि आप सिर्फ अपनी आजीविका के लिए व्यवसाय करें, आप भारत में राष्ट्र निर्माण करने के लिए आपका एक योगदान है। और हमारा टेक्नोलॉजी सेंटर सिंधुदुर्ग का वो भी इसी जर्नी में एक मील का पत्थर साबित होगा। ये मैं आपको आश्वासन देना चाहता हूँ और सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम मंत्रालय की तरफ से हमारा पूरा प्रयास रहेगा कि इस टेक्नोलॉजी सेंटर को जल्द से जल्द बना के हम लोगों को समर्पित करें। धन्यवाद। धन्यवाद माननीय डॉक्टर रजनीश सर, IAS एडिशनल सेक्रेटरी and DC MSME डेव्हलपमेंट कमिशनर मिनिस्ट्री ऑफ MSME यांनी या ठिकाणी सुंदर मनोगत अभ्यासपूर्ण मनोगत या ठिकाणी आपलं मांडलं आणि भारताचा दाखला देत इतर देशांच्या तुलनेमध्ये भारताचा विकास दर आणि उद्योगाची गती ही कशी विकसित होते आहे असं सुंदर मनोगत आपल्यासमोर मांडून खऱ्या अर्थाने ही विकासाची पहाट आहे आणि याच्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण साक्षीदार होतो। अशा पद्धतीच्या शुभेच्छाही या ठिकाणी डॉक्टर रजनीश सरांनी दिल्या। खऱ्या अर्थाने या आधुनिक प्रशिक्षण केंद्रात इंडो-जर्मन दर्जाचे अद्ययावत प्रशिक्षण केंद्र होणार आहे। 10वी-12वी पासून उच्च शिक्षित उमेदवारांना प्रशिक्षणाचे प्रवेशद्वार खुले होणार आहे। उमेदवारांना या ठिकाणी निवासी प्रशिक्षण उपलब्ध होणार आहे। केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांनी केलेला पाठपुरावा आणि घेतलेल्या मेहनतीमुळे या ठिकाणी राज्य शासनाने जमीन उपलब्ध करून दिली आहे। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे सिंधुदुर्ग नवनगर प्राधिकरण कार्यक्षेत्रात प्लॉट क्रमांक 83A आणि 20 एकरचा भूखंड या प्रशिक्षण केंद्रासाठी उपलब्ध झाला आहे आणि या सगळ्यांचं नेतृत्व आणि खऱ्या अर्थाने आपल्याला
जे उगमस्थान आहे ते माननीय नारायणराव राणे साहेबांच्याच प्रयत्नातून मिळालेलं आहे. त्यामुळे इथं जोरदार टाळ्या वाजवूया. अत्याधुनिक दर्जाचं नेमकं हे प्रशिक्षण केंद्र कसं असणार आहे याचं चित्र बिंदून देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. प्रधानमंत्री स्वयंरोजगार योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील MSME उद्योजकांना प्रोत्साहन म्हणून कर्ज मंजूर झालेलं आहे आणि याचं या ठिकाणी धनादेशाचं वितरण आपण माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांच्या हस्ते करणार आहोत. मी कर्जदारांचं आणि उद्योजकांचं या ठिकाणी उद्घोषणा करेन आणि त्यांनी या ठिकाणी एका लाईनमध्ये येऊन आपला धनादेश आहे केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेबांच्या शुभहस्ते स्वीकारायचा आहे. धनादेशामध्ये पहिल्यांदा गणेश अशोक साटम यांना 18 लाखाचं कर्ज सेंट्रिंग व्यवसायासाठी पंतप्रधान स्वयंरोजगार अंतर्गत मंजूर झालेला आहे आणि हा धनादेश दिला जातो आहे माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांना विनंती करतो की गणेश अशोक साटम यांना 18 लाखाची रक्कम अदा करावी आणि हा धनादेशाचं आपल्या हस्ते वितरण करावं. प्रधानमंत्री स्वयंरोजगार अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील MSME उद्योजकांना कर्ज मंजूर झालेलं आहे. त्याच्या उद्योजकांना नवउद्योजकांना हार्दिक स्वागत. अयोधी गणेश तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुढील धनादेश आहे परमानंद विलास परब यांना दुग्ध व्यवसायासाठी 4 लाख रुपयाचं या ठिकाणी कर्ज मंजूर झालेलं आहे. कट्टा येऊन आलेले परमानंद विलास परब यांना 4 लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात येतो आहे. आपण टाळ्याच्या गणनामध्ये परमानंद विलास परब यांना शुभेच्छा देऊया. यानंतर पुढील उद्योजकांचं नाव आहे श्री दत्ताराम मनोहर दळवी बालावर गोगलपाडा. या ठिकाणाहून दुग्ध व्यवसायासाठी म्हैस खरेदी या अंतर्गत 3 लाखाचं कर्ज मंजूर होऊन याचा धनादेश माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांच्या शुभहस्ते देत आहोत. दत्तगुरु मनोहर दळवी बालावर गोगलपाडा दुग्ध व्यवसायासाठी 3 लाख रुपयाचा धनादेश सिंधुदुर्ग जिल्ह्यातील MSME उद्योजकांना प्रोत्साहन प्रधानमंत्री स्वयंरोजगार अंतर्गत या धनादेशाचं वितरण केलं जात आहे. पुढील धनादेशामध्ये श्री उमेश बाळकृष्ण बस ओरोस स्टेशनरी व्यवसायासाठी 4.75 लाख रुपये म्हणजे 5 लाखाचं या ठिकाणी वितरण केलं जाईल. धनादेशाच्या माध्यमातून या ठिकाणी या उद्योजकांना प्रेरणा म्हणून माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या शुभहस्ते या धनादेशाचं आपण वितरण करतो आहोत. यानंतर पुढील उद्योजक आहे सुभाष सावंत. लाईफ ऑफ इंडियाच्या माध्यमातून दिलं जाणारा एक धनादेश आहे 6.50 रुपये म्हणजे 6.5 लाखाचा हा धनादेश सुपूर्द करतील माननीय केंद्रीय मंत्री आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व नारायणराव राणे साहेब. सुभाष सावंत लाईफ ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून दिला जाणारा हा धनादेश सुपूर्द करत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देत आहेत. आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांचा गजर होता या नवीन उद्योजकांसाठी. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये MSME अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रधानमंत्री स्वयंरोजगार योजनेअंतर्गत दिला जाणारा हा धनादेश. या धनादेशामध्ये सुभद्रा भोसले लाईफ ऑफ महाराष्ट्र या बँकेच्या माध्यमातून 3 लाख रुपयाचा 31 लाख रुपयाचा धनादेश या ठिकाणी दिला जातोय. 31 लाख रुपयाचा धनादेश सुभद्रा भोसले लाईफ ऑफ महाराष्ट्र यांच्या सहयोगातून दिला जातोय. प्रधानमंत्री स्वयंरोजगार योजनेअंतर्गत नव उद्योजकांना सक्षम करण्यासाठी आणि विकासाचं एक नवीन पाऊल सुरू करण्यासाठी आपल्या या नव तरुणांना हा प्रोत्साहन धनादेशाच्या माध्यमातून दिलं जात आहे. माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण या धनादेशाचं वितरण करतो आहोत आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सिंधुदुर्ग प्रधान कार्यालय यांच्या वतीनं कर्जाची मंजुरी पत्र देखील या ठिकाणी वितरण करतो आहोत. आपण या कर्ज मंजुरी पत्राच्या वितरणासाठी मी आता घोषणा करेन त्या उद्योजकांनी कर्जदारांनी येऊन या ठिकाणी आपलं मंजुरी पत्र आहे ते स्वीकारायचं आहे. माननीय उदय शरद शिरोडकर तळवडे या ठिकाणी कुक्कुटपालन व्यवसायासाठी 9,80,000 रकमेचं कर्ज मंजूर झालेलं आहे. त्याचं मंजुरी पत्र माननीय नारायणराव राणे साहेबांच्या हस्ते वितरित केलं जाईल. मी आयोजकांना विनंती करतो उदय शरद शिरोडकर यांचं हे कर्ज मंजुरी पत्र माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांच्या हस्ते वितरित केलं जावं. त्यानंतर दुसरं मंजुरी पत्र आहे बबन विठ्ठल खरात आचिर्णे या ठिकाणी शेळी पालनासाठी 4,60,000 साठी या ठिकाणी कर्ज दिलं जाईल. आणि त्यानंतर मनीष श्यामसुंदर सावंत सॉफ्ट ड्रिंकसाठी 9 लाख रुपयाचं कर्ज मंजुरी पत्र वितरित केलं जाईल. त्यानंतर श्री वासुदेव रामचंद्र जाधव तळवडे या ठिकाणी आलेले हे उद्योजक कुक्कुटपालनानंतर म्हणजे पोल्ट्री या व्यवसायासाठी 9 लाखाच्या कर्जाचं मंजुरी पत्र माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांच्या हस्ते वितरित केलं जाईल. या पत्राच्या वितरणीनंतर मी विनंती करतो
वेगवेगळे उद्योजक यांना या ठिकाणी आपण प्रदान केलेला आहे. या सगळ्याच उद्योजकांना नवतरुणांना भावी पिढीतील भावी भविष्यातील वाटचालीला त्यांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि खऱ्या अर्थाने आता कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं मनोगत ऐकणार आहोत, त्यांच्या मनोगतासाठी आपण उत्सुक आहोत. मगाशी डॉक्टर निलेश राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दरडोई विकासाचं उत्पन्न ज्या नारायणराव राणे साहेबांनी आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये बसवलं आणि जेव्हा नारायणराव राणे साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुंबईहून आले आणि खऱ्या अर्थाने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा भरभराट झाला. जेव्हा नारायणराव राणे साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमदार झाले तेव्हा खऱ्या अर्थाने विकासाची फक्त वाट होती, पाऊलवाट होती, तिला वाट बनवलं. त्यानंतर मंत्री, माजी मुख्यमंत्री अशी सगळी पदं भूषवून या सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासाचा रस्ता निर्माण करून दिला आणि या विकासाच्या रस्त्यानंतर आज केंद्रीय मंत्रीपद होऊन हा विकासाचा अमरस्ता निर्माण केला आणि आज आपण या राजमार्गावर उभे आहोत. ते केवळ केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेबांमुळे या राजमार्गावर उद्यावर गेल्यानंतर खऱ्या अर्थाने राणे साहेबांसमोर आनंदाने तेजालेला आहे आणि या प्रसंगी त्यांचं मनोगत करण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत. मी आपल्याला विनंती करतो आपण टाळ्यांच्या करण्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या करण्यामध्ये या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांना आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत आपल्या सगळ्यांसमोर सादर करावं. आपल्यासमोर शुभेच्छा आणि मनोगत सादर करतात केंद्रीय मंत्री आपल्या सिंधुदुर्गाचा गौरव माननीय नारायणराव राणे साहेब. MSME तर्फे टेक्निकल सेंटरचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालं. केंद्र सरकारच्या MSME विभागातर्फे हे टेक्निकल सेंटर मंजूर झालं आणि आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. या कार्यक्रमाला माझ्यासोबत उपस्थित असलेले माननीय डॉक्टर रजनीश साहेब, डेव्हलपमेंट कमिशनर, श्रीमती सुधा केसरी, श्री मसूद महमूद इरफान, RK रॉय डायरेक्टर, सन्माननीय पार्लेवाल, सन्माननीय योगेश शर्माजी, सन्माननीय किशोर तावडे, सन्माननीय निलेश राणे, श्री सौरभ अग्रवाल, सन्माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय राजन केवी, सन्माननीय मनीष गणे जिल्हा बँक, अजित गोपटे, सो श्वेता कोरगाकर, सो संध्या केसरी, सगळे जिल्ह्यातील प्रमुख पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण आपल्या कोकणाची प्रथा आहे, सुकल्या माकल्याला 5 पानं आंब्याची ठेवली, काम भाग अशी ठेवली समजा आणि त्यामुळे कोणाचा राग नसावा. धन्यवाद. आज अतिशय चांगला दिवस आहे या जिल्ह्याचा आणि समजणारच. या टेक्निकल सेंटर म्हणजे काय जरा समजून कार्यकर्त्यांनी घ्यावं. छोटी माहिती आता काय करू काय का होईल. मला वाटतं उद्गार मी 34 वर्ष ऐकतो, काय करतात ते करू. तसं नाही. पहिले अधिकारी आले ते डॉक्टर रजनीश. जसं आचारसंहिता जवळ येते, मला वाटलं 12-13ला आचारसंहिता येणार, 5-6ला येणार. मी डॉक्टर रजनीश साहेबांना बोलवलं, साहेब काही करा, देशातील 20 टेक्निकल सेंटर त्या सिंधुदुर्गात हे मंजूर व्हायला पाहिजे आणि सिंधुदुर्गात त्याचं उद्घाटनही व्हायला पाहिजे. मला वाटतं जिकडे काळा महाराष्ट्र काही जबरदस्ती बसमध्ये बसवला का माहित नाही, तिथे मागे काळाच बसवते. जिल्ह्यात ते आहेत तर कोल्हापूर आणलं माहित नाही. आता सिंधुदुर्गात भुकेचा टाइम पण झालाय ना. मी त्याला सांगितल्यानंतर आज जेव्हा सकाळी माझं स्वागत केलं त्यांनी, आज
इंजिनिअरिंग क्षेत्रात आमच्या तरुणांना ज्ञान व्हावं, इंजिनिअरिंग क्षेत्रात काय करता येईल, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काय काय बनतं, गाडी बनते काय काय बनतात काय, त्याचं सगळं ज्ञान आणि आधुनिक मशिनरी इथे बसणार आहे. ती अमेरिकन असेल, जपान असेल, जर्मनी असेल, आणि आपल्या आताच्या उत्पन्नामध्ये या मशीन नवीन आधुनिक उत्पादन किती पण वाढतात, जो माल बनवतील त्याची गॅरंटी किती पण जास्त आहे आणि उत्पादनाचं प्रमाण जास्त किती आहे हे तेव्हा कळेल. प्रशिक्षण चायना आपण पाहतो आज उत्पादनामध्ये जगामध्ये जगाच्या बाजारपेठेत 60% जास्त उत्पादन ते विकतात, पुढे मार्केटिंग जगाच्या पाठीवर होत आहे. आणि भारतात 40,000 कपडे रजिस्टर होतोय, मी रजिस्टर असते. सिंधुदुर्गात किती सिंधुदुर्गात 133. काय वाटतं सरकारला? अहो देशामध्ये करोडो उद्योजक आहेत, पण आपल्याकडे कसलं कर्ज दिली आहे, तिथे कर्ज हातातली शेत फार लांब होत, शेतची साईड वर 3 लाख 4 लाख 6 लाख 31 लाख. कोणता उद्योग, काय उलाढा, प्रॉफिट किती, तर विचार करावा हे काय आहे. लाखो करोडोचे उद्योग तुम्हाला करता यावे शिक्षण घेतल्यानंतर. तुमची उलाढा करोडोमध्ये असावी, फायदा करोडोमध्ये असावा. सिंधुदुर्ग जिल्हा 21 जवळ 10 लाख 15 लाख बाहेरच्या उद्योगांचा इथे येतील, उद्योग लागतील, प्रत्येक घरातल्या मुलांना इथे काम मिळेल, रोजगार मिळेल, चांगलं उत्पन्न घरात जाईल. दरवेळी उत्पन्न आता मी 2.5 लाख 240 जवळ नेलाय, पण आज बाजूला जो आहे दरवेळी उत्पन्न किती आहे? 4.5 लाख. शिक्षणाचं किती आहे? 4,05,000. आणि आपण हळूच बोलतो, ते पण सरासरी आहे. सगळ्यांचं उत्पन्न 240 नाही, 2 लाखाचा आहे, तो 50,000चा आहे, कोणता काय कर्ज घेतो. किती कोरड्या? 5,000. मिळणार किती? तरुणांनी भारतपक्षाला उंच उडी मारायला शिका. भारतपक्ष मोठी असावी, मोठं काहीतरी करावं, कर्ज घेऊ, परतफेड करू आणि नफा मिळू आणि आमचा व्यवसाय शिक्षणाला डबल करू, अशी संकल्प यायला पाहिजे. आज विचार ट्रेनिंग सेंटर, अरे पहा कसं होईल. एवढ्या विहिरी होती वेगळं आधुनिक टेक्नॉलॉजी, आधुनिक. आणि एक सांगतो जो उल्लेख केला झाला, मी नेतेवर अटक केला की आमच्या संस्थेसह माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झाले 2014ला, जगाच्या पाठीवर जी अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये भारत 11व्या नंबर. 10 वर्ष त्याला पंतप्रधान म्हणून आज 5व्या नंबरला आहे भारत, 5व्या नंबरला. पण त्याच वेळा त्यांनी सांगितलं की 5व्या नंबरला आहे. 2030 साली माझा भारत अर्थव्यवस्थेमध्ये जगाच्या 3ऱ्या नंबरवर. भारत आहे ना, आमचा काय आमचा खाण्याच्या भारतात तुम्ही एक नागरिक आहात. आणि हे जे प्रकल्प योजना सगळ्या एका 54 योजना दिल्या मोदींनी. अन्न धान्याची 80 कोटी लोकांना जी योजना आहे, 2 वेळा मोफत धान्य, आरोग्यासाठी 5 लाख, उज्ज्वला गॅस, अशी 54 योजना ज्या आहेत त्या तुमच्यासाठी आहे, लोकांसाठी आहे. आपल्याकडे काही लोकांना मिळाले असतील आपल्या जिल्ह्यातल्या, मोठे लाभदायक आहेत आपले. त्यांनी जरी मोदींचे प्रकल्प इथे होत आहेत, आपण जायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे, असं मला मानवी माणसाला वाटत नाही. तो विकास कितपत
चांगल्याला चांगला म्हणा माणुसकीचा धर्म आहे. आत्मसात करायला कार्यरत करा. माझ्यासारखे असंख्य लोकप्रतिनिधी या जिल्ह्यात या कोकणात निर्माण व्हायला पाहिजे, जे लोकहित करतील, लोककल्याण करतील. नाही तर आमची उच्चवता भरतात. याने याला काय बोलला, तो त्याला काय बोलला, आता उद्या काहीतरी त्याच्यावर फेरीच काढ आणि त्याच्या पासून होते मग आमच्या कुठे मला विचारायचं या सगळ्या मान्यवर पत्रकारांना. मी 34 वर्ष या जिल्ह्यात आहे, 34-35 वर्ष. मला सांगा माझ्या विरोधकांनी एक तरी पाणबंधारे प्रकल्प आणला, एक तरी भव्य एखादं ब्रिज, मोठा रस्ता, एखादी शैक्षणिक संस्था, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, दवाखाना, वृद्धाश्रम असे काय प्रकल्प आणले. 2.5 वर्ष बिनकामाचे बसले होते मुख्यमंत्री, मातोश्रीच्या मुख्यमंत्री. काय एक प्रकल्प दिला सिंधुदुर्गाला, एक तरी कारखाना. आज आम्ही सांगतो इथे थांबलो नाही. दोडा मार्गाला फायनान्स काय सही होईल पण त्याचे उद्घाटन आहे. दोडा मार्गाला आयुष्य बोट सेंटर येते, जमिनी घेऊन ठेवली आहे, सगळी काय आहे तिथे फाईल आली, सही आली आणि उद्घाटन करतो. हा हायवे आहे. राज्यात असे हायवे बरेच आहेत, चौपदरी सातोडी झाले, पण मात्र सुशोभीकरण फार कमी ठिकाणी आपलं होणार. या 2 दिवसात त्याचं पण उद्घाटन होतं. आपल्या वेळी ते खारे पडे 12 कोटी सँक्शन करून मी आणले आणि वेळ मिळाली 12. तुमच्या मध्ये असतील वाघ असतील, सिंह असतील, हत्ती असतील, सिमेंटची असतील गावं. हे काय राणी नवीन सोडलं सिमेंट सुशोभीकरण आणि तिला सुंदर दिसावा, लोक जाताना पाहून खुश व्हावे. वा काय सिंधुदुर्ग जिल्हा आहे, माणसं पण किती मनमिळावू आणि मदतपूर्वक असे त्यांचे स्वभावाचे आहेत. ऐकून आम्हाला मी म्हणतो आणि म्हणून असे अनेक. मी तुम्हाला जरा साधारण मी जे काय 2.5 वर्षात केलं ते तुम्हाला सांगतो. काय काय आणलं इथे, हे टेक्नॉलॉजी सेंटर काय, कोयर रिजनल ऑफिस शोरूम कंट्रोल, पैसे घेतलेले भाडे 9 वर्ष मी दिलं भाडं घ्या, कुठला कॉन्ट्रिब्युशन देतो मला माहिती. खादी शोरूम कुडाळ, SC/ST हापसे ऑफिस ओरत, लेमन ग्रास पासून ऑइल बनवण्याचा प्रोजेक्ट कंट्रोलिंग. मला वाटतं या तुमच्या भिरवडे मार्गाचा जो रोड आहे त्या वज्रातला खादी संस्था वेगवेगळ्याला सुरुवात केली. 30 कोटी प्रत्येकी 2 CDP क्लस्टर मंजूर केले जिल्ह्याला. अगरबत्ती उद्योग 70 मशीन दिल्या. मधवासी पालन बॉक्स 330 बॉक्स दिले. लेदर फुटवेअर 55 किट दिले. PMEची 3 वर्षात 318 युनिट सुरू झाले. या 10 कोटी 14 लाख सबसिडीतली 3200 लोकांना रोजगार दिला. मुंबई गोवा महामार्ग सुशोभीकरण 12 कोटी रुपये. 14 मार्चला भूमिपूजन होईल. न आमंत्रण देताना नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द मेडिसिनल थॉट अडाळी हे आयुष विषयी सांगितलं. भूमिपूजन होईल होतं. वंदे मातरम रेल्वे सुरू केली. दिवा एक्सप्रेस वैभववाडीची कामं लवकरच मिळेल. अशी अनेक असंख्य कामं आम्ही केली. म्हणजे बालवाडीचं एकतरी काढली काय सांगा. शिवसेना शिवना शिवसेना काय कोण राहिले शेवटी 2 राहिले युद्ध आणि आधी बाकी सगळं मैदान मुक्त होतं. काल एक गेले पार्टनर गेले. पार्टनर होते मातोश्रीचे वाईट. मला काय बोलाय राजकारणी पण विरोधक नुसते टीका.
हे असे बोलले तसे बोलले जिल्ह्यात बोला हे सगळे 133 कारखाने छोटे मोठे आहेत आपल्याकडे मोठे नाही सांगा वर्ष काळात आम्ही 500 करतो या कोण म्हणे 2000 स्वागत करू तरुण तरुणीला मार्गदर्शन करा नवीन तंत्रज्ञान नवीन ज्ञान त्यांना आत्मसात करू द्या उद्योगधंद्यात येऊ द्या शेतीमध्ये काय उद्योगधंदे करून नफा मिळू आजचे छोटे छोटे आमचे स्टॉलरदार उद्याचे मोठे उत्पादक शोरूम मध्ये त्यांचे एवढे जेवढे 10-15 वर्ष असतील आणि 10-15 वर्षात शोरूम व्हायचे मुंबईला सिंधुदुर्ग महोत्सव सुरू केला अनेक वर्षात 30 वर्षापूर्वी आता त्या पहिल्या स्टॉल जे लावत होते आज मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी दुकान आहे कोकणी माणूस निसर्गरम्य जिल्हा आहे ईश्वरी निसर्गाने फार काय दिला समुद्र किनारा दिला आहे मोफत मच्छीमारी का मच्छी का पैसे देऊन घेतली नाही जाळं टाकायचं समुद्र किनारा चांगला आहे वातावरण चांगलं आहे आंबे काजू नारळ सुपारी करवंद जांभळ फणस एवढी फळ आहे प्रोसेसिंगचं प्रशिक्षण ते मिळणार जगातली माहिती आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितली रणेश साहेब आज आपल्याकडे जपान जर्मनी आहे आपण 4.11 अमेरिकन डॉलर आपल्याला पाच गाठल्या जपान जर्मनी आपल्या मागे आणि म्हणून तिथे उद्योग जे आहेत हे जसे उत्पादन देतात क्वालिटी रेट मार्केट पण आम्ही सगळं शिकू तुम्हाला यायला पाहिजे प्रशिक्षणामध्ये धर्म आणि पक्षाचे सगळ्या पक्षाच्या लोकांना प्रशिक्षण चांगल्या कामाचं आणि उद्योजक बनायचं म्हणजे राजकारण हा सब्जेक्ट त्याच्यात नाही आणि म्हणून मोठ्या संख्येने जमलेला आहात आणि बरंच बोलण्याचं परत मुंबईला जायचं सायंकाळी सीएम साहेबांची असे अनेक प्रकल्प आणणार तुम्ही सगळ्या सी वर्ड मी किंवा मुख्यमंत्री असताना 100 कोटी कलेक्टरकडे जमा केले तेव्हा जमा केले आंदोलन केली का म्हणा सी वर्ड देतो काय सी वर्ड म्हणजे काय माहिती त्याने म्हटलं ह्याला समुद्र सोडणार आणि मला अशी पूर्ण आणायला सांगितलं असं नाही समुद्राचा भाग विश्ववे म्हणजे अनेक ठिकाणी घरात आपण जे मासे पाळतो ठेवतो तशा प्रकारचे मासे वेगवेगळ्या टाइम मध्ये असतील ते जगाचे पर्यटन पाहतात खुश होतात वेगवेगळ्या जाती माशाच्या हे त्या ठिकाणी होणार होतं ऐका हॉटेल 5 जागा बुक केल्या हा विमानतळ करायला घेतला जागा ऍक्विजिशनला विरोध कोणतरी खासदार शेवटचं काय तरी विरोध आम्हाला जागा द्यायच्या नाही आमच्या जागा शेतकरी जागा आहे उपासमार होईल त्या कातळावर काही होत नाही गवत पण होत नाही कातळ आणि विमानतळ झाला मी हे पाणी ऐकलं नाही का विमानतळ झाला त्या मुलाला माहिती घेऊ का हाच पण नाही वाटेल दुसऱ्याच्या मुलाचं वाचन करताना काहीतरी थोडं वाटलं पाहिजे आपलं असतं ठीक आहे अरे सगळं काय आम्ही केलं आणि तू कसं केलं काढलं सगळं काय आंदोलन कसं केलं ते रत्नागिरी पेट्रोल प्रोजेक्ट होतं लाखोनी करोड रुपये खर्च करून तो पेट्रोल प्रोजेक्ट येतो आहे हजारो लोकांना नुकसान मिळणार आहे छोट्या मोठ्या उद्योग क्षेत्राने येणार आहे असं होईल काय माहिती तुला एकाला माहिती नाही त्या प्रोजेक्टची फक्त बोलायचं मिळत
बांधवांनो विरोध शब्द सोडा. प्रत्येकात बाजूराव ते जर शिवण झालं असतं तर आज किती खासदार झाले असते, पर्यटक किती आले असते, किती दुकानं, किती आपला माल किती छोट्या मोठ्या दुकानात संपला असता, किती उद्योजक तयार झाले असते. मी वाघांच्या माळावर डिस्नीलँड शिकवली होती 2000 एकरमध्ये. आमचे अफजल कुकर सर माजी CS त्यांना मी काम दिलं. डिस्नीलँड म्हणा, सीवर्ड म्हणा झालं तर काय करून दिलं आणि थांबत विरोधक थांबत नाही. त्याला तुम्ही थांबू शकता, जनता थांबू शकता. यांची दुपारी राहता गाव येणाऱ्या निवडणुकीची दुपारी राहता गाव आहे. हे काम आपण बरोबर 11:30 आलो. जिल्हा माहितीचा कारभार होता. मी सगळे लेट झाला. काय करते सुखावले नाही आनंदी होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वस्त बसता येणार. या जिल्ह्यात समृद्धी आणल्या भारताचा नकाशा वाटेल समृद्ध जिल्हा तिथे पर कॅपिटल जास्त पुढे हा आंब्याचा जिल्हा, हा माशाचा जिल्हा, हा या ठिकाणी इंजिनिअरिंग कारखाने आहेत. 1000 एकरवर कारखाने आमचे आजच 1000 एकर कळलं काळे कमीत कमी 700-800 कंपन्या येतील. माझ्या मुख्यमंत्र्यांबरोबर आमच्या बोलत उद्या सामान्यबरोबर बोलणं आलं की तिथे आपण करूया, जमीन मी देणार. परदेशातले गुंतवणूक करणारे येत आहेत. त्या ठिकाणी माझी इच्छा आहे या मेडिकल इक्विपमेंट म्हणजे मस्टरी हॉस्पिटलला लागणाऱ्या मस्टरी त्या परदेशातून आपण आपल्या देशात कारखाने हे तिथे व्हावेत, हे तिथे व्हावेत. फूड प्रोसेसिंगचे इथे फळं आहेत. कुठल्या उद्योग नाही आम्ही घरातल्या घरात बनवतो, थोडंसं सविकतो, टेक्निकच्या व्यवस्था नाही. आपण किती 200-400 कारखाने, एक दोन नाही 200-400 कारखाने आणि एक या सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्राच्या तरुणांना नोकरीचा आधार देऊ शकेल असा बनणार आहे. हा देशाला या विद्यार्थी आधार नाही. पण त्यासाठी शिकलं पाहिजे, प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, गार्बेज व्हायला पाहिजे. नोकरीपेक्षा उद्योगधंद्याकडे वळण. माझे विचार आज कळवळ आहे, आस्था आहे, प्रेम आहे. तुमच्या ठिकाणी करावं, पदाचा वापर करावा, उद्योग व्हावा म्हणून प्रयत्न करतोय. तुम्ही सिरियस कार्यकर्ता अध्यक्ष अरे ठरवा ना 50 तरुणांनी उद्योजक बनले. दुसऱ्या दिवसाला 100 मी माझ्या कार्यक्रम उद्योजक बनले. 50 असेल, 1 असेल, 5 असेल. करायच्या उद्योजक त्या गेल्या 3 वर्षात भारत जगाच्या अर्थव्यवस्थेत 3रा करतायत ना. 2047 साली भारत आत्मनिर्भर भारत, विकसित भारत बनवतायत ना. त्यामुळे आपला जिल्हा पहिला विकसित असला पाहिजे, आर्थिक समृद्ध असायला पाहिजे, सांगायला अभिमान वाटला असा असतो. माझा विकास म्हणजे जिल्ह्याचा विकास नाही, महाराष्ट्राचा विकास. माझ्यावर समाजाचा, समाजातील लोकांचाही विकास व्हावा हा दृष्टिकोन ठेवा आणि कामाला कार्यक्रम आज एक किती केले. तिथे येणारी मुलं या कुठे पहा, तिथे ज्ञान कोणचं आहे. 4 वर्ष चायनाला गेलो, काही मटेरियल पाहायला गेलो आणि मला पाहिजे होतं फूड प्रोसेसिंग मध्ये ज्या काही टेक्नॉलॉजी आहे मशिनरीचा पाहिजे. मी त्याला ज्यूस तयार करणारे मला मशिनरी दाखवा आणि 3रे काही जे होतात ते घेऊन गेला आणि एका कंपनीत
ती मशीन किती मोठी भव्य मशीन होती मला त्याला साथ हमारे जो मशीन है ये मशीन 8 घंटे में 1 लाख बॉटल बाहर फेकता भारतात दाखवा 5,008 तासात एखादी मशीन बाहेर पडतात 5,000 बाटल्या 1 लाख 8 तासात किती पट उत्पादन आहे बघा किती पट आपल्याकडे विकतात ना मॅक्झिमम मशीन आहे आपण का नाही करू शकत आपण शिकतो ते ज्ञान आत्मसात करू छोट्या मोठ्या मशीन बनवायला का लागत नाही हे आपलं काम नाही आपण ते सोडून घे आपलं काम नाही करणारे दुसरेच आहे बुद्धिमत्ता आपल्याकडे नाही त्यांच्याकडे त्याने कमी असतं मनात आलं कोणी करू शकतो प्रयत्न असावा जिद्द शिकायची असली तर सगळं पॉसिबल आहे इम्पॉसिबल आहे चला आजच्या दिवशी ते टेक्निकल सेंटर पूर्ण होईल तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल पण अनेक उपक्रम येतात अनेक या करण्याला मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जरूर येऊन बघा तरी फायदा दिसतो अमेरिकन मशिनरी बघा रिसर्च का हे जाऊन आत्ता आणि जे रॉबर्ट संस्थे स्वागत करा कुठल्या डिपार्टमेंट आयसीयू जायचं असेल तो मार्गदर्शन करतो रॉबर्ट कारण आपल्याकडे अशीमुळे काम करत नाही आपल्याकडे मुंबईत बातमी चालते शिपाई चालते मुंबईला कोण पाहत पण इतके नाही म्हणून आम्ही रॉबर्ट आलो तो सांगणार कुठल्या डिपार्टमेंटला कसं जाईल पाहिला क्रिया यंत्र आता ऑपरेशन सगळे डॉक्टरांची गरज नाही माझ्या डिपार्टमेंटला एक डॉक्टर ठेवलं होतं मी सचिन म्हणून त्याला क्लिनिकल काम केलं आता हे काम नाही आता रॉबर्ट काम बघा तुमचंही काम म्हणजे रॉबर्ट घे कळलं पाहिजे आम्हाला काय चिंता व्यक्त करा अशी टेक्नॉलॉजी खर्च करणारी टेक्नॉलॉजी आणि भारताने ही टेक्नॉलॉजी आहे म्हणून भारत प्रयत्नशील आहे ते भारताने परवानगीच्या टेक्नॉलॉजी मागच्या कॅबिनेटमध्ये मंजूर होते विचार थोड्या दिवसांनी गाडी ड्रायव्हर दिसणार नाही पण हा ट्रॅक्टर गाडी उभी राहणार ड्रायव्हर नसणार तुम्ही सांगा तिथे सोडणार घाबरायचं तर कारण नाही आता जर रिक्षात जातली बसेल तर घाबरतात महिला कुठच्या व्यवसायात रॉबर्ट असतो का घाबरायचं विकासामध्ये तुम्ही कुठे आहात ते पहा आपण कुठे असणार आहोत अमेरिकेच्या प्रत्येक नागरिकाचं दरवेळी उत्पन्न 54 लाख आणि आपण 2 लाखाचे जीवन करतो ते 54 लाखाचं 36 लाख ते देश त्यांचे नागरिक उत्पन्न त्यांचं आपण करतो सरासरी आहे आपल्याला वाटत नाही आमचं उत्पन्न एवढं आम्ही पण तसे राहू आम्ही पण मोठे आमच्याकडे राहू मनाला वाटेल मुलांना वाटेल की आम्ही खायला घालू सशक्त करू डॉक्टर इंजिनियर IAS IPS काम करतात आपलं असलं काम नाही करणार असं वाटतं जिल्ह्याचा कलेक्टर कावडे आला तिकडे कावडे आहेत काम नाही केलं तर या जिल्ह्याचं भवितव्य करा आणि वेगवेगळा जिल्हा आपला वैशिष्ट्य करा लोक वेगवेगळ्या विषयाने एक तांबड्याचं तेल कोकमाचे बिया म्हणतोय ओरिजिनल वर्तन चीनची किती फार्मास्युटिकल मध्ये औषध असलेली ह्या सगळ्या पावडर जर्मनीला जात आहे आपल्याकडे कारखाने निघाले जातात सोलापूरला चिंचेचा कारखाना पावडर बनवणार पावडर बाहेर येते
जिल्ह्याच्या जंगलाचा अभ्यास करायला सांगितलं आहे या आयुष विभागात मंत्र्यांना की जंगलात काय औषधं आहेत ते आम्हाला सांगा, आम्ही कारखान्याने इन्व्हाइट करतो तिथे फार्मास्युटिकल कारखाने होऊ. आता शिवसेनेला मला सांगितलं असं काय विषय कळला पाहिजे. औषधं कशी बनतात, गोळ्या खायच्या माहिती आहे, त्या कशा बनतात, कशावर आहे, काय काय त्याला वगैरे लागतं, त्याचं काय बरोबर असं सांगतो. बऱ्याच जणांच्या तिकडं दुपारच्या दिल्लीकडे जायचं, मला मुंबईला जाऊन दिल्लीला जायचं, पॅकेज आहे पण परत भेटेल. पण तुम्ही जो काही लोक कल्याण ऐश्वर्य विकासाला हातभार लावा, चालना करा. तुम्ही उद्योजक असाल, उद्योग वाढवा, उद्योग बंद करा, एवढीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपूर्ण भौगोलिक रचनेचा अभ्यास करून या ठिकाणी मांडल्याबरोबर नक्कीच आपल्याला नवीन ऊर्जा देणार आहे, प्रेरणा देणार आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की हा विकासाचा राजमार्ग एक वाट होती, त्याचा राजमार्ग येईपर्यंत आपल्याला एका नव्या काळात आणलाय. कृपया कोणी या ठिकाणी उठू नये. नारायणराव राणे साहेबांचं हे बरोबर ऐकल्यानंतर आपल्याला एक निश्चित गोष्ट कळते की नारायणराव राणे साहेबांच्या मनातला प्रकल्प हा प्रकल्प नसतो, तर तो संकल्प असतो. आणि या संकल्पाकडे घेऊन जाणारा हा राजमार्ग ज्या टेक्नॉलॉजी सेंटरचं या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे त्याचं नेमकं रूप कसं असणार आहे याची चित्रफित या निमित्ताने आयोजकांच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर देशाच्या आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीसाठी MSME क्षेत्र सतत नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत असून हे जागतिक स्पर्धा आणि जागतिक दर्जा राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य प्रशिक्षित कर्मचारी तयार करणे हे यासाठी महत्त्वाचे आव्हान देखील आहे. या आव्हानावर मात करण्यासाठी MSME मंत्रालय देशभरात विविध केंद्रे उघडली आहेत. तंत्रज्ञान कक्षाला उत्पादक सुविधा, मनुष्यबळ, सल्लामसलत आणि सर्वोत्तम पद्धतीची माहिती देऊन MSME सेक्टरला नवीन वेळ संपादित करून त्याचा विस्तार करतात. या तंत्रज्ञान केंद्रामुळे औद्योगिकरणाचा प्रसार होत आहे आणि नाविन्य प्रयोगशाळेतून बाहेर येऊन उद्योगाला आधुनिक आणि उत्तम बनवतात. हे इकोसिस्टम उद्योजकांना नवीन ऊर्जा प्रदान करतात. याचा फायदा मोठ्या प्रमाणात त्या MSME सेक्टरना मिळेल. हे उत्पादनाशी संबंधित आहे. MSMEच्या दृष्टिकोनात हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. MSME पर्यंत नवीन तंत्रज्ञान पोहोचवून या क्षेत्राला घरगुती उत्पादनामध्ये महत्त्वपूर्ण वाढ होईल याची खात्री आहे. MSME सेक्टरला अधिक समृद्ध व मजबूत बनवायच्या मोदी सरकारच्या गॅरंटीने MSME मंत्रालय आपले वेगवेगळे कार्यक्रम पुढाकाराचे राबवत आहे. आणि तसेच तंत्रज्ञान केंद्र माध्यमाने MSME सेक्टरला विकासाचा मार्ग अमलण्यावर स्थानिक रोजगाराचा प्रचार यामार्फत करत आहे. माननीय MSME का मतलब है मैक्सिमम सपोर्ट टू माइक्रो, स्मॉल एंड मीडियम एंटरप्राइज. या प्रकारे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारताच्या स्वप्नाला वास्तविक बनवायच्या दिशेमध्ये तत्पर आहोत. पूर्वेमध्ये MSME मंत्रालयाने देशभरात 18 टेक्नॉलॉजी सेंटरची स्थापना केली होती. त्यानंतर तंत्रज्ञान केंद्र प्रणाली कार्यक्रम अंतर्गत देशभरात आणखी 15 तंत्रज्ञान केंद्रे स्थापना करण्यात आली, जेणेकरून नवीन तंत्रज्ञान प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवता येईल. तंत्रज्ञान आणि कलेच्या सुविधेला अधिक विस्तारित करण्यासाठी भारत सरकार 20 नवीन तंत्रज्ञान प्रशाला आणि 100 विस्तार केंद्र स्थापित करत आहे. त्यामधला एक तंत्रज्ञान केंद्र सिंधुदुर्गात आहे. 182 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेला सिंधुदुर्ग तंत्रज्ञान प्रशाला पद्धतीमध्ये सामान्य अभियांत्रिकी आणि अन्न व्यवस्थापन सारख्या क्षेत्रावर यामार्फत लक्ष दिलं आहे. यातून नवीन तंत्रज्ञान आणि समुपदेशन प्रदान करून जवळच्या क्षेत्रातील MSME घटकांना विकासाचे नवीन साधन प्रदान करते. या नवीन तंत्रज्ञानामध्ये युवकांना प्रशिक्षित करून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतो. सिंधुदुर्ग तंत्रज्ञान केंद्र हे संपूर्ण क्षेत्रातील सामाजिक आर्थिक विकासासाठी एक मैलाचा दगड म्हणून सिद्ध होतो. टेक्नॉलॉजिकल हँडहोल्डिंग आणि तंत्रज्ञानाच्या रूपात समृद्ध मनुष्यबळ शोधन MSME सेक्टरला नवीन उभारी प्रदान करेल. धन्यवाद. या ठिकाणी हे टेक्नॉलॉजी सेंटर त्याची पार्श्वभूमी आणि त्याचा लेखाजोखा या चित्रफितीच्या माध्यमातून आपण बघितला आणि ही नवीन होणारी उद्योजक
जगासाठी पहाट आहे. या निमित्ताने नारायणराव राणे साहेबांचं अर्थाचं भाषण त्यांनी केलेलं संबोधन आणि त्यांनी निर्माण केलेला हा समृद्ध सिंधुदुर्ग येणाऱ्या नवीन कालावधीमध्ये नक्कीच ताट टाकेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार प्रदर्शन करण्यासाठी माननीय श्रीमती सुधा केसरी मॅडम ऍडिशनल डेव्हलपमेंट कमिशनर DC MSME DP यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचं वोट ऑफ थँक्स अर्थात आभार प्रदर्शन करावं. सूक्ष्म लघु और उद्यम मंत्री श्री नारायण राणे जी, माननीय डॉक्टर रजनीश एडिशनल सेक्रेटरी और डेवलपमेंट कमिश्नर भारत सरकार MSME मंत्रालय, श्री किशोर कावड़े जी डिस्ट्रिक्ट कलेक्टर, श्री नीलेश राणे जी पूर्व MP और यहाँ उपस्थित अन्य अतिथिगण और देवियों से मैं माननीय मंत्री जी का आभार व्यक्त करना चाहूँगी जिन्होंने आज अपने व्यस्त कार्यक्रम के बावजूद आज आधारशिला रखने के कार्य के लिए अपना समय निकाला और हमारे नए टेक्नोलॉजी सेंटर सिंधुदुर्ग का आधारशिला रखी। मैं डॉक्टर रजनीश हमारे अतिरिक्त अपर सचिव और विकास आयुक्त MSME का भी आभार व्यक्त करना चाहूँगी जिन्होंने हमारा हमेशा मार्गदर्शन किया है और हमें सहयोग करके इस कार्यक्रम को सफलतापूर्वक आयोजित करने का हमें मार्गदर्शन किया है। आज हम केंद्रीय सिंधुदुर्ग का शिलान्यास के साक्षी रहे हैं। जैसा कि आप सभी जानते हैं कि देश को मजबूत बनाने में सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम MSME क्षेत्र एक महत्वपूर्ण भूमिका निभाता है। इस संदर्भ में MSME मंत्रालय MSME सेक्टर के लिए उसके प्रचार, उसके विकास और उसको सुविधाजनक बनाने के लिए उद्यमशीलता की संस्कृति को बढ़ावा देने का कार्य बहुत ही उत्साह के साथ कर रहे हैं। इस नवाचार के लिए प्रौद्योगिकी केंद्रों यानी कि हमारे टेक्नोलॉजी सेंटर्स की और विस्तार केंद्रों जो हमारे एक्सटेंशन सेंटर्स हैं वो एक निरंतर सहायता प्रदान करते हैं। इस पहल के माध्यम से हमारे मंत्रालय मौजूदा इसी के नेटवर्क में और 20 टेक्नोलॉजी सेंटर्स को स्थापित करने की दिशा में कार्यरत है। इससे हमारे इस प्रयास से इस विनिर्माण इकोसिस्टम का विकास करना हमारे मंत्रालय का कार्य है, जिससे जनरल इंजीनियरिंग, ऑटोमोटिव सेक्टर, प्रिसिजन मैन्युफैक्चरिंग आदि जो हमारे सेक्टर्स हैं उनमें आने वाले उद्योगों को प्रतिस्पर्धा बढ़ाने में मदद मिलेगी। मैं हमारे मंत्रालय के सभी अधिकारियों, कर्मचारियों, हमारे इम्प्लीमेंटिंग एजेंसी IRCON और हमारे महाराष्ट्र सरकार से आए अधिकारियों का स्वागत करती हूँ और जिनके सहयोग से हम इस कार्यक्रम को बहुत ही सफलतापूर्वक आयोजित कर पाए। मैं एक बार पुनः आप सभी का धन्यवाद करती हूँ। श्रीमती सुधा